तर हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रथमेश राऊत. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपला ब्लड रिलेटेड डिसीजेसची सिरीज चालू आहे. त्याच्यामध्ये आज आपण बोलणार आहे ॲक्यूट मायलॉइड ल्युकेमियाबद्दल. बेसिकली हा एक बोन मॅरोचा कॅन्सर आहे. हा कॅन्सर तेच अनमॅरिड नाही, सॉरी, अनकंट्रोल्ड अँड अनवॉन्टेड ग्रोथ ऑफ सेल्स. मग याच्यात तेच होतं की आपला जो बोन मॅरोमध्ये एक सेल असतो, त्याचं नाव असतं मायलॉइड. मायलॉइड सेल काय करतो की जे आपले प्लेटलेट्स असतात, रेड ब्लड सेल्स, व्हाईट ब्लड सेल्स, ते सगळे हे सेल तो फॉर्म करतो पुढे जाऊन, त्याच्यातून फॉर्म होतात. मग त्याच्यामध्ये हेच होतं की मायलॉइड जो सेल आहे त्याची अनकंट्रोल अँड अनवॉन्टेड ग्रोथ होत असते, आणि ते पण इमॅच्युअर, हा नाबालिक असतो थोडक्यात तो. मग त्याची ग्रोथ होत असते. असा असा कॅन्सर असतो हा. मग तेच ट्रीटमेंट, किमोथेरपी अँड ऑल दॅट, जे बेसिक कॅन्सरचे ट्रीटमेंट्स असतात. आणि सिम्टममध्ये काय याचं एवढं काही खास असा सिम्टम नाही आहे, फक्त की थकवा लवकर येतो, बॉडी पेन वगैरे, तेच.